फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला दसऱ्यासाठी स्पेशल कारवारी खुटो पायस बनवून दाखवणार आहे। त्याला चप्पो पायस असं पण म्हणतात। त्यासाठी एक छोटा ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, खोबरं लागणार आहे, ओलं खोबरं, मीठ आणि इथे हा नवीन भात आहे, त्याचे दाणे तांदूळ काढून घेतलेले आहेत। तर दसऱ्यासाठी आपण नवं बांधतो घरामध्ये, तर ह्या नव्याचे आपण तांदूळ थोडेसे काढून हे इथे वापरणार आहोत। आणि एक म्हणजे हळदीचं पान, हे इम्पॉर्टंट आहे। सर्वात आधी हे तांदूळ आहेत ते मी स्वच्छ धुवून 1 तास भिजत ठेवले होते। ह्यासाठी तुम्ही कोणताही राईस जो तुम्ही घरी वापरता तो वापरू शकता। आता हे मी पाण्यासकटच ह्यामध्ये कुकरमध्ये घालते। तर ह्या ठिकाणी 1 ग्लास तांदळाला 5 ते 6 ग्लास इतकं आपल्याला पाणी यूज करायचं आहे। आधी मी 2-3 ग्लास घातले होतं, नंतर आता आणि 3 ग्लास घातलंय। आणि आपल्याला भात अगदी छान मऊ शिजवून घ्यायचा आहे। भात करतानाच आपण त्यामध्ये हळदीचं पान हे पण घालायचं आहे। हळदीचं पान घातल्यानंतर आपण हे जे नवीन तांदूळ जे असतात त्याचे आपण दाणे हे थोडेसे शास्त्रापुरती घालायचे आहेत। आता 3 ते 4 शिट्ट्या येऊ देऊया। जोपर्यंत आपला भात शिजून होतोय तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये हे खोबरं वाटून घ्यायचं आहे। तर ह्या ठिकाणी मी 1 ग्लास तांदूळला पाऊण वाटी खोबरं घेतलेलं आहे, फ्रेश घ्यायचं आहे अगदी। थोडं थोडं पाणी घालून आपण अगदी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे। आपली पेस्ट रेडी झालेली आहे, खोबरं अगदी छान वाटून झालेलं आहे। कुकर पण थोडा थंड झाल्यावर ओपन केलेला आहे। भात अगदी छान मऊ शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता। तर हा भात मी आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते। आता त्यात आपण ही वाटलेली पेस्ट घालायची आहे। थोडंसं मिक्सर मधलं पाणी घालून घेऊया। चवीपुरतं मीठ घालूया, थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। ह्यात मी आणखी थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेते, कारण का नंतर थंड झाल्यावर खीर घट्ट होते। आता मीडियम फ्लेमवर ठेवून आपण उकळी येऊ देऊया। तर आता छान उकळी आलेली आहे आणि खीर आपली रेडी झालेली आहे। आता सर्व करून दाखवते। फ्रेंड्स, आपला खुटो पायस किंवा चप्पो पायस रेडी झालेला आहे। अगदी सिंपल सोपी रेसिपी आहे। ह्याच्यात गूळ, साखर, वेलची काहीच वापरायचं नाहीये, फक्त हळदी पानानेच ह्याला जो फ्लेवर येतो तोच अगदी छान असतो। आणि दसऱ्याच्या निमित्ताने मी तुम्हाला ही ट्रेडिशनल रेसिपी बनवून दाखवलेली आहे। ह्या दसऱ्याला नक्की ट्राय करून बघा। रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन पाहणारे आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका। विश यू ऑल हॅपी दसरा।